Hi students, good morning. Have a good day. Glad to meet you. Dear friends, welcome in online class session standard 11 subject crop science part first. In part first, we will taking the information about chapter soil. From previous few lectures, we have taken the information about soil. Today we will discussing about the chemical properties of the soil. That is the first chemical property, cation exchange capacity. In previous lecture, we only enlisting the chemical properties of the soil. That is the cation exchange capacity, soil colloids, then soil pH. These are the chemical properties of the soil. Okay. So see about first. That is the chemical properties of the soil. What is meant by chemical properties? First one, that is the cation exchange capacity. आता cation exchange capacity काय असते हे आपण बघू. First is definition or its meaning. The cations in clay which are capable of exchanging places with cation in solution. बघा. The cation in clay. The cation in clay, the cation in clay which are capable कशासाठी of exchanging places. हे कशासाठी capable असतात? exchanging places म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागी जाण्यासाठी capable असतात. places with cations in the solution. With cations in the solution. In the solution. म्हणजे जमिनीमध्ये ज्यावेळेस पाणी जास्त असतं, पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यावेळेला तुमच्या जमिनीमधले जे कॅटायन किंवा धनप्रभारित आयन आहेत, उदाहरणार्थ कॅटायन मध्ये Fe++, Mg++, then calcium++, means these types of the cations are moved from one place to another place. These are the nothing but the cations in the solution. म्हणजे मातीमध्ये ज्या वेळेला हे सोल्युशन तयार होतं त्यावेळेला हे cations एकमेकांची जागा व्यापतात किंवा परस्पर काय करतात, एकमेकांची जागा एक्सचेंज करतात. त्यांना आपण कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी असं म्हणतो. म्हणजे एखाद्या कॅटायनची जी कॅपॅसिटी असते, द कॅटायन इन क्ले म्हणजे मातीमध्ये असलेला कॅटायन की ज्याची कॅपॅसिटी असते विच आर कॅपेबल कशासाठी ऑफ एक्सचेंजिंग प्लेसेस. कशाच्या प्लेसेस? त्यांच्या ज्या प्लेस आहेत त्यांची जी जागा आहे ती दुसऱ्या कॅटायननं रिप्लेस केली, त्या कॅपॅसिटीला कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी असं म्हणतो. कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी इज अ व्हेरी सिंपल मीनिंग. द कॅटायन्स इन क्ले, द कॅटायन्स इन क्ले which are capable for what of exchanging cations or exchanging places with cations in the solution. solution मध्ये असलेल्या दुसऱ्या कॅटायनच्या ठिकाणी स्वतः जागी त्या जागी जाऊन एक्सचेंज होणं, त्याच्या कॅपॅसिटीला कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी असं म्हणतात. इट इज एक्सप्रेस्ड इन मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम्स ऑफ सॉइल. बघा युनिट काय आहे त्याचं? कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटीचं युनिट विचारलं जातं एक मार्कासाठी, ऑब्जेक्टिव्ह टाइप ऑफ क्वेश्चन. मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम्स. मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम ऑफ सॉइल. म्हणजे मातीमध्ये मिली इक्विव्हॅलंट वेट, मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम weight of soil. This is the proper unit of the cation exchange capacity. In general, the more the clay there is in the soil, the higher cation exchange capacity. तुमच्या मातीमध्ये क्लेचं प्रमाण म्हणजे चिकण मातीचं प्रमाण जेवढं जास्त असेल तेवढी हाय कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी असणार. म्हणजे ज्या मातीमध्ये ज्या
मातीमध्ये ज्या फील्डमध्ये क्लेचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामध्ये कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी सुद्धा जास्त असते. इन सॅन्डी सॉइल इट इज ऑन द ॲव्हरेज 0 to 5 मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्रॅम्स. बघा आता त्याच्यामध्ये सॅन्डी सॉइलमध्ये किती असते कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी, क्लेई सॉइलमध्ये किती असते ते आपण बघूया. व्हॉट इज द रेंज of the cation exchange capacity in various textures of soil. फर्स्ट सॅन्डी सॉइल म्हणजे ज्याच्यामध्ये वाळूचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामध्ये किती असते 0 ते 5 मिली इक्विव्हॅलंट, and I can short that is a milli equivalent per 100 grams of soil. This is the standard range. Then fine sandy loam म्हणजे ह्या जमिनीपेक्षा फाईन म्हणजे थोडीशी बारकी, या वाळूपेक्षा थोडीशी ही वाळू लहान किंवा बारक्या आकाराची असते म्हणजे चांगली असते. तिचं 5 ते 10 मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम ऑफ सॉइल. दिस इज द स्टँडर्ड रेंज फॉर द फाईन सॅन्डी लोम सॉइल. देन क्ले लोम सॉइल हॅव क्ले म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त चिकन माती आहे त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं क्ले जेवढा जास्त तेवढे कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी जास्त, म्हणून याची कॅपॅसिटी 15 ते 20 मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम ऑफ सॉइल. दीज आर द increase due to the percentage increased of clay percentage वाढल्यामुळे कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी इथं वाढलेली असते दिसून येते तुम्हाला. सॅन्डी सॉइलचे 0 ते 5 मिली इक्विव्हॅलंट, फाईन सॅन्डी लोमचे त्याच्यापेक्षा जास्त 5 ते 10 मिली इक्विव्हॅलंट आणि क्ले लोम सॉइलची 15 ते 20 मिली इक्विव्हॅलंट. This value, observation of this value, we can conclude that if you increase the percentage of clay, then automatically increase the value of cation exchange capacity. म्हणजे तुमच्या मातीमध्ये जेवढं चिकन मातीचं प्रमाण जास्त तेवढी तुमच्या मातीमध्ये cation exchange capacity जास्त असते. This is a very simple relation between the clay percentage as well as the cation exchange capacity. Then cation exchange capacity of the kaolinite is much less. That is a 3 to 15 milli equivalent per 100 gram. Means kaolinite soil, that is a problematic soil. Kaolinite soil cation exchange capacity त्याची किती आहे 3 ते 15 मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम ऑफ सॉइल. म्हणजे काओलिनाइट हा जो केमिकल एजंट आहे मातीमध्ये त्या मातीची कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी 3 ते 15 मिली इक्विव्हॅलंट एवढी असते. त्याच्यानंतर मॉन्टमोरिलोनाइट त्याची असते सगळ्यात जास्त प्रोडक्टिव्ह एजंट आहे मातीमधला सगळ्यात उत्पादन देणारा घटक मॉन्टमोरिलोनाइट. which have cation exchange capacity that is 100 or 18 to 100 मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम ऑफ सॉइल. म्हणजे सगळ्यात जास्त कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी कुणाची आहे तर मॉन्टमोरिलोनाइट हा जो केमिकल कंपाऊंड ज्या मातीमध्ये आहे त्या मातीमध्ये सगळ्यात जास्त कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी किती आहे 80 ते 100 मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम. दिस इज द digit type question or factual type question, so you only recall its value of the cation exchange capacity. याच्या फक्त तुम्हाला व्हॅल्यू लक्षात ठेवायचे आहे. You ask the question like what is the cation exchange capacity of sandy soil, then your answer is 0 to 5 milli equivalent per 100 gram of soil. This is the range for the standard range for the sandy soil. Second soil type, that is a fine sandy loam soil, 5 to 10 milli equivalent. Similarly clay loam soil 15 to 20. Then kaolinite chemical which is present in soil, this type of soil, this is the range of the cation exchange capacity, that is a 3 to 15 milli equivalent per 100 gram. And mont-morillonite, that is the highest cation exchange capacity, that is a 80 to 100 milli equivalent per 100 gram of soil. Hence, black cotton soil having the clay potentially more fertile than the red lateritic soil
in which kaolinite clay is a predominant. बघा आपल्याला सगळ्यात जास्त ब्लॅक कॉटन सॉइल ही सगळ्यात जास्त फर्टाईल सॉइल का आहे, तर याच्यामध्ये हे कारण आहे की त्याच्यामध्ये मॉन्टमोरिलोनाइट हा केमिकल कंपोनंट त्या मातीमध्ये प्रेझेंट असल्यामुळे ब्लॅक कॉटन सॉइल ह्या सगळ्यात जास्त उत्पादनक्षम असतात कुणापेक्षा, लाल मातीपेक्षा, रेड लॅटराइटिक सॉइल. त्याच्यामध्ये रेड लॅटराइटिक सॉइलमध्ये हा एजंट असतो कुठला, काओलिनाइट, आणि ब्लॅक कॉटन सॉइलमध्ये मॉन्टमोरिलोनाइट हा केमिकल एजंट असतो. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून याची कॅपॅसिटी, याची कॅटॅलिक चेंज कॅपॅसिटी सगळ्यात जास्त आहे. ब्लॅक सॉइलमध्ये हा घटक आहे म्हणून याची कॅटॅलिक चेंज कॅपॅसिटी पण जास्त आहे आणि सगळ्यात जास्त उत्पादनक्षम आहे. बिकॉज इट हॅज अ मोर पर्सेंटेज ऑफ द clay as well as the montmorillonite. It is a very important fertile agent. Then the property of catalytic change is a very important, as otherwise the available nutrient would not have been held by the soil colloids for being absorbed by the plants, but would simply have been leached or wasted away from the soil. म्हणजे कॅटॅलिक चेंज कॅपॅसिटी हा एक महत्त्वाचा मातीचा गुणधर्म आहे ज्याच्यामध्ये अवेलेबल न्यूट्रिएंट वुड नॉट हॅव बीन हेल्ड. हे जास्त असल्याशिवाय, कॅटॅलिक चेंज कॅपॅसिटी जास्त असल्याशिवाय तुमच्या मातीमधले जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते व्यवस्थित हेल्ड करू शकत नाहीत, म्हणजे बांधून ठेवले जाऊ शकत नाही. हेल्ड बाय द सॉइल कोलॉइड्स म्हणजे सॉइलमध्ये जे काही घटक आहेत ते एखाद्या पदार्थाला, एखाद्या सॉइलमधल्या घटकाला बांधून कधी ठेवतील, ज्यावेळेस त्याची कॅटॅलिक चेंज कॅपॅसिटी जास्त असते त्यावेळेस. For being absorbed by the nutrient but would simply have been leached or wasted. जर कॅटॅलिक चेंज कॅपॅसिटी ज्या मातीची कमी आहे त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट काय होतात, लॉस होतात किंवा लीच आउट होतात, म्हणजे जमिनीमध्ये पिकाला उपयोगी न पडता ते खाली विरून जातात किंवा खाली लीच आउट होतात, म्हणजे खालच्या बाजूने दिशेने इन्फिल्ट्रेशन होतात, त्याचा उपयोग त्या झाडांना होत नाही. ॲप्लिकेशन ऑफ वॉटर सोल्युबल फर्टिलायझर वुड नॉट also have had much meaning because no sooner it is applied it is more liable to be washed away from the soil. म्हणजे वॉटर सोल्युबल जी फर्टिलायझर आहे, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर वुड नॉट ऑल्सो हॅव मच मिनिंग फ्रॉम द, जरी आपण वॉटर सोल्युबल फर्टिलायझर अप्लाय केली मातीला तरी सुद्धा ती पिकाला अवेलेबल होत नाही. इट हॅव much meaning because no sooner it is applied it is more liable to be washed. म्हणजे त्याच्यामुळे त्याचं जास्त मातीच्या खाली जातात जे की पिकाला उपयोगी पडत नाही. This property also helps in having a desirable catalyst as a calcium in the colloidal complex, getting rid of the unwanted ones. म्हणजे कॅल्शियमची जी काही चेन तयार होते कोलॉइडल कॉम्प्लेक्सची, त्याच्यामुळं अनवॉन्टेड वन्स सोडियम बाय लिचिंग, म्हणजे कॅल्शियम हा मातीमध्ये असल्यामुळे सोडियमचं लिचिंग होऊ देत नाही, म्हणजे सोडियमला मातीमध्ये उपयोगी ठेवण्याचं काम हे कॅल्शियम करत असतो. दिस इज द सॉइल इन डिझायरेबल फिजिकल कंडिशन. दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट कोरिलेशन बिटवीन टू cations. This is a very much important. This is the first property of the soil, that is the cation exchange capacity. In this cation exchange capacity, what is the important point? First, its definition. Definition त्याच्यानंतर त्याचं युनिट मिली इक्विव्हॅलंट पर 100 ग्राम सॉइल. त्याच्यानंतर क्ले पर्सेंटेज, रिलेशन बिटवीन क्ले अँड कॅटॅन एक्सचेंज कॅपॅसिटी. जेवढा क्ले जास्त तेवढी कॅटॅन एक्सचेंज कॅपॅसिटी जास्त. त्याच्यानंतर स्टँडर्ड रेंज दिलेला आहे, सँडी सॉइलची, फाईन सँडी लोन सॉइलची, क्ले लोन सॉइलची. तुम्हाला कॅटॅन एक्सचेंज कॅपॅसिटीची रेंज विचारते. त्याच्यानंतर काउलिनाइट सॉइल ही लेस फर्टाईल आहे कोणापेक्षा, ब्लॅक सॉइलपेक्षा. त्याचं कारण कॅटॅन रेड सॉइलमध्ये काउलिनाइट टाईप कॉम्पोनंट्स असतो जो की मॉन्टमोरिलोनाइटपेक्षा कमी उत्पादनक्षम असतो, म्हणून त्याची कॅटॅन एक्सचेंज कॅपॅसिटी 3 ते 15 मिली इक्विव्हॅलंट आहे. तर ब्लॅक सॉइलमध्ये मॉन्टमोरिलोनाइटची 80 ते 100 मिली इक्विव्हॅलंट एवढी त्याची कॅटॅन एक्सचेंज कॅपॅसिटी जास्त आहे, म्हणून तो फर्टाईल आहे. दिस इज द अबाउट द फर्स्ट chemical property, that is the cation exchange capacity. Next,
Next chemical property, that is the soil acidity, means soil pH. आता मातीचा जो सामू आहे तो कसा चेक केला जातो? त्या मातीच्या सामूवरती कोणकोणत्या गोष्टी डिपेंड असतात? फर्टिलिटी म्हणजे उत्पादन क्षमता त्याच्यावरती कशी डिपेंड आहे हे आपण बघणार आहोत. सेकंड केमिकल प्रॉपर्टी, दॅट इज soil acidity. soil acidity किंवा त्याला आपण म्हणतो pH ऑफ सॉइल. मातीचा सामू, त्याला मराठीमध्ये मातीचा सामू असं म्हणतात. सी soil acidity. Similar way in human being, acidity also creates some problem to digestion. Similar things increase the acidity of soil. It also creates the problem for the absorbing nutrients from the soil, or it can convert the available form of nutrients to unavailable form, means it creates a problem for the crop. Similar things म्हणजे माणसामध्ये जसं ऍसिडिटी झाल्यानंतर पचनाचे प्रॉब्लेम वाढतात, सिमिलर वे सॉइल ऍसिडिटी जर जास्त झाली तर मातीमध्ये सुद्धा जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत किंवा अति प्रमाणात लागणारे जे अन्नद्रव्य आहेत ते पुरण्यासाठी किंवा त्याचा पुरवठा होण्यासाठी त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. हे कशामुळे? सॉइल ऍसिडिटी वाढल्यामुळे. त्याच्यामुळे ती न वाढता मेंटेन राहण्यासाठी कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत त्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत. फर्स्ट आपण याचं मिनिंग करू. फर्स्ट वी सी द मिनिंग ऑफ सॉइल पीएच. The pH of soil water system is an appropriate measure of the active fraction of the hydrogen ions present in the soil. बघा pH म्हणजे काय आहे? तर ऍक्टिव्ह फ्रॅक्शन म्हणजे ठराविक घटकामध्ये किंवा ठराविक भागामध्ये ऍक्टिव्ह फ्रॅक्शन ऑफ हायड्रोजन आयन, दॅट इज कॉल्ड एज H+ आयन. मातीमधल्या हायड्रोजन आयनची ऍक्टिव्हिटी ऑफ द हायड्रोजन आयन प्रेझेंट इन सॉइल फेज. प्रेझेंट इन सॉइल फेज. मातीमध्ये तुमच्या हायड्रोजनची जी ऍक्टिव्हिटी आहे ती कशा पद्धतीने आहे त्याच्यावरती त्याचा पीएच ठरत असतो. इट इज नथिंग बट द अप्रॉक्सिमेट मेजर of the active fraction of hydrogen ion present in the soil phase. It is a very simple definition. Soil pH means the pH of soil water system is an appropriate measure. Soil pH म्हणजे काय आहे? एक ठराविक प्रमाण आहे की ज्या प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह फ्रॅक्शन म्हणजे मातीमधल्या काही भागाचा जो की हायड्रोजन आयन आहे तो किती प्रमाणात ऍक्टिव्ह आहे त्याला सॉइल ऍसिडिटी असं म्हणतो. यू ओनली राइट इफ यू आस्क द डेफिनेशन ऑफ सॉइल पीएच देन इट इज अ अप्रोप्रिएट मेजर. इट इज अ अप्रोप्रिएट मेजर ऑफ ऍक्टिव्ह फ्रॅक्शन ऑफ हायड्रोजन आयन प्रेझेंट इन द सॉइल फेज. मातीमध्ये असणाऱ्या हायड्रोजन आयनची जी क्षमता आहे किंवा फ्रॅक्शन आहे त्याला आपण सॉइल pH असं म्हणतो. सॉइल ऍसिडिटी इज कॉज्ड बाय द आयोनायझेबल हायड्रोजन आयन. म्हणजे मातीमध्ये सॉइल ऍसिडिटी कशामुळे होते? सॉइल ऍसिडिटी तर आयोनायझेबल हायड्रोजन. आयोनायझेबल मीन्स जो मुवेबल फॉर्म मध्ये आयन फॉर्म मध्ये असतो त्याला आयोनायझेबल हायड्रोजन आयन असं म्हणतो. त्याच्यामुळे सॉइल ऍसिडिटी होते. In areas with a heavy rainfall, the soluble bases like calcium, magnesium, potassium are leached down by the rainwater. बघा जास्त जिथे पाऊस पडतो, हाय रेनफॉल रिजन, हाय रेनफॉल एरिया, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक रीच आउट होतात? त्याच्यामध्ये फर्स्ट कॅल्शियम, सेकंड मॅग्नेशियम, देन पोटॅशियम. दिस आर द लीच डाउन. हे सगळे घटक काय होतात? मातीमध्ये खाली जातात, खाली पूर्ण विरून जातात, जे की पिकाला उपयोग होत नाही, लीच डाउन होतात. द कंटिन्युअस लीचिंग ऑफ सोल्युबल बेसिस रिझल्ट्स इन देअर प्रॅक्टिकल अब्सेन्स इन सॉइल. बघा
ज्या भागामध्ये पाऊस जास्त पडतो तिथं कॅल्शियम मॅग्नेशियम पोटॅशियमचं कंटिन्युअस लिचिंग होतं, म्हणजे प्रत्येक वेळी लिचिंग होतं. त्याच्यामुळे मातीच्या वरच्या थरामध्ये पृष्ठभागावरती याचा अभाव जाणवतो, म्हणजे लेस पर्सेंटेज रिमेनिंग ऑफ द कॅल्शियम मॅग्नेशियम. सो इट क्रिएट्स द प्रॉब्लेम ड्यू टू दिस nutrient. On the other hand, relatively insoluble acid residues composed by largely of silicon, aluminum and iron. बघा, याच्यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम आणि पोटॅशियम लिचिंग आउट झाल्यामुळे जमिनीवरती फक्त काय राहतं शिल्लक? तुमच्या पिकासाठी सिलिकॉन, ॲल्युमिनियम अँड आयर्न मीन्स Fe हे शिल्लक राहतात जमिनीमध्ये. हे पृष्ठभागावरती शिल्लक राहतात, जे की पिकासाठी प्रॉब्लेम क्रिएट करतात. हे काय करतात? प्रॉब्लेम क्रिएट करतात. सिमिलरली ग्रोइंग प्लांट्स गिव अ कार्बनिक ॲसिड which contains hydrogen in the replace basic elements of the clay particles like calcium and magnesium. Thus, when the concentration of hydrogen and insoluble acid residue increases, the soil becomes acidic in reaction. बघा, इथं काय होतं की सिलिकॉन, ॲल्युमिनियम आणि आयर्न हे वाढल्यामुळे इथं पॉझिटिव्ह आयन जास्त वाढतात किंवा हायड्रोजन आयन जास्त वाढतात, म्हणजे त्यांची सॉइल ॲसिडिटी वाढते. हे अशा पद्धतीनं सॉइल ॲसिडिटी वाढते. कारण याचं जास्त पावसाच्या एरियामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचं लिचिंग आउट होतं, म्हणजे ते निघून जातात, त्या मातीतून निघून जातात, घटक मातीमध्ये जिरतात. त्याच्यामुळे राहताना शिल्लक मातीमध्ये फक्त सिलिकॉन, ॲल्युमिनियम आणि आयर्न याचे घटक राहतात. यांच्यामध्ये हायड्रोजनची संख्या जास्त असल्यामुळे सॉइल ॲसिडिटी वाढते. दिस इज अ प्रॉब्लेम क्रिएट ड्यू टू दी increase the percentage of hydrogen ion. It can create the problem for the absorbing nutrients. हे कशासाठी प्रॉब्लेम क्रिएट करतात की जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य आहेत त्यांना ॲब्सॉर्प्शन करण्यासाठी प्रॉब्लेम करतात. थोडक्यात अन्न घेऊ देत नाही, याच्यामुळे पीक कमी येतं. सो आवर रिस्पॉन्सिबिलिटी टू मेंटेन द सॉइल pH by organic method like addition of manures, addition of compost, then increase the production or population of earthworms, increase the application of biofertilizers, decrease or minimize the application of chemical fertilizer for the living microorganism can sustain. म्हणजे मातीमध्ये भरपूर सेंद्रिय पदार्थाचा आपण जर वापर केला तर हा प्रॉब्लेम होऊ शकत नाही. परंतु जर आपल्या मातीमध्ये आपण सतत केमिकलचा मारा करत असू तर मात्र सॉइल ॲसिडिटी भरपूर वाढते, त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम क्रिएट होतात. सो यू अवॉइड द ॲप्लिकेशन्स ऑफ केमिकल फर्टिलायझर इन एक्सेस कंडिशन. ओके, एक्सेसिव्ह. देन थर्ड chemical property, that is soil colloids. Third property, that is soil colloids. मातीमध्ये जे काही घटक असतात ते एकत्रित कसे राहतात ते बघूया आपण. सॉइल colloids, colloidal stage म्हणतो आपण त्याला. Soil colloids. These are two types of the colloids in soil, that is a mineral or inorganic colloids or organic or humus colloids. त्याच्यामध्ये बघा दोन टाईप पडतात. पहिला टाईप आहे इनऑर्गॅनिक म्हणजे असेंद्रिय, इनऑर्गॅनिक कोलॉइड. त्यालाच दुसरं नाव आहे मिनरल कोलॉइड्स. त्यालाच दुसरं नाव आहे मिनरल कोलॉइड. आणि दुसरा आहे ऑर्गॅनिक कोलॉइड्स, त्याला ह्युमस कोलॉइड्स असं म्हणतो आपण. ह्युमस म्हणजे मातीमध्ये असलेला महत्त्वाचा घटक जो की उत्पादनक्षम असतो, त्याच्यामध्ये उत्पादन देण्याची कपॅसिटी असते. फर्स्ट सेकंड दॅट इज ऑर्गॅनिक कोलॉइड्स. त्यालाच आपण काय म्हणतो ह्युमस कोलॉइड्स. ओके, दिस इज द टू टाइप्स ऑफ द कोलॉइड्स आर प्रेझेंट इन द soil. The seat of chemical activity in soil
resides in the colloidal particles. बघा, केमिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे तुमच्या सॉइल मध्ये घडणारी प्रत्येक केमिकल प्रक्रिया म्हणजे रासायनिक प्रक्रिया त्या कोलॉइडल मुळे घडत असते. केमिकल ऍक्टिव्हिटी आर डन ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ कोलॉइड्स. ओके, these large particles like a sand are chemically inactive. म्हणून तरी आपल्या मातीमध्ये जी माती जाडीवाढी असते किंवा वाळूयुक्त असते ती जमीन कमी फर्टाईल असते, कारण त्या सॅन्ड मध्ये कोणतीही केमिकल ऍक्टिव्हिटी होत नाही, कारण त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट नसतात आणि क्ले पर्सेंटेज सगळ्यात कमी असतं. म्हणून वाळू असलेल्या जमिनीमध्ये पीक कमी येतं किंवा इनऍक्टिव्हिटी असतात. द सॉइल कोलॉइड्स आर निगेटिव्हली चार्ज आयन्स. बघा, सॉइल कोलॉइड्स हे कसे असतात? निगेटिव्हली चार्ज आयन्स असतात. म्हणजे हे कसे असतात? ऋण प्रभारित कण असतात, ऋण प्रभारित. परंतु आपण आत्ताच बघितलं सॉइल पीएच मात्र पॉझिटिव्ह घटक असतात, कारण त्याच्यामध्ये हायड्रोजन आहे. सेम पद्धतीने बघितलं आपण कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी, त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आयन असतात. मात्र सॉइल कोलॉइड्स मध्ये निगेटिव्ह चार्ज आयन्स असतात. अँड अटॅक द पॉझिटिव्हली चार्ज आयन्स. म्हणजे हे निगेटिव्हली चार्ज आयन्स आहेत ते कुणाला आकर्षित करतात? पॉझिटिव्ह चार्जला आकर्षित करतात किंवा अट्रॅक्ट करतात. द इंडिव्हिज्युअल क्रिस्टलाइन पार्टिकल इज टर्म्ड ॲज अ मिसिली. मातीमध्ये जो एक सॉइल क्लोराइडचा घटक सिंगल घटक असतो, सिंगल पार्टिकल और सिंगल colloid, that is called as मिसिली. It is a very important term to express the soil colloidal state. याच्यामध्ये द इंडिव्हिज्युअल क्रिस्टलाइन पार्टिकल, कोलॉइडचा एक घटक असतो त्याला आपण मिसिली असं म्हणतो. म्हणजे मातीमध्ये हा कोलॉइडचा एक सिंगल घटक असतो त्याला मिसिली असं म्हटलं जातं. द क्ले मिसिली इज अ वॉटर लव्हिंग अँड अब्सॉर्ब लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर. बघा, तुम्हाला पहिल्यापासून सांगितले की क्ले हा जो घटक आहे मातीमधला त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आहे. म्हणजे माती धरून ठेवण्याची क्षमता याच्यामध्ये जास्त आहे. वॉटर लव्हिंग आहे म्हणजे पाण्याला जास्त जवळ करतो. ॲब्सॉर्ब लार्ज क्वांटिटी ऑफ वॉटर ओव्हर इट्स सरफेस. कॅटायन्स आर होल्ड ऑन द सरफेस ऑफ द क्ले पार्टिकल्स अंटिल रिप्लेस्ड बाय द अदर कॅटायन्स इन्क्लुडिंग हायड्रोजन. क्ले काय करतो की त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब करून घेण्याची पाणी जास्त क्षमता असल्यामुळे जे काही कॅटायन्स तिथे येत असतात म्हणजे पॉझिटिव्ह आयन्स येत असतात ते पॉझिटिव्ह आयन्स एकमेकांना एक्सचेंज करतात. म्हणून तर कॅटायन किंवा क्ले सॉइलमध्ये CEC म्हणजे कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी जास्त असते, म्हणून ती जमीन फर्टाईल असते. क्ले पार्टिकल्स ऑल कॅटायन्स आर नॉट ॲब्सॉर्ब्ड विथ इक्वल टेनॅसिटी. बघा, म्हणजे प्रत्येक कॅटायन तेवढा ॲब्सॉर्ब प्रत्येक करू शकत नाही, इक्वल क्वांटिटीमध्ये करू शकत नाही. हायड्रोजन आयन्स इज द मोस्ट टेनॅसियसली हेल्ड बाय द कोलॉइड्स. इट इज द मोस्ट पॉवरफुल रिप्लेसर ऑफ कॅटायन. म्हणजे कोलॉइडमध्ये पॉझिटिव्ह आयन इज अ व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज इट हॅज अ ओरिजिनल चार्ज हॅज negative charge, so it can attract or hold the positively charge. The humus substance have very high cation exchange capacity. बघा, तुमच्या ह्युमस मध्ये जो ह्युमस आहे मातीमधला त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी आहे, म्हणजे तो फर्टाईल आहे. The particle up to the limit of 2 microns show some colloidal properties. बघा, पार्टिकल साइज किती असते कोलॉइडलच्या? पार्टिकल साइज ऑफ द कोलॉइड दॅट इज लेस दॅन 2 मायक्रॉन किंवा असं सुद्धा लिहू शकतो आपण 2 मायक्रॉन. दिस इज द युनिट ऑफ मायक्रॉन. ओके, म्यू म्हणतो आपण, तर मायक्रॉन असतं. 2 मायक्रॉन पेक्षा लहान जे घटक असतात ते सॉइल कोलॉइड मध्ये येत असतात. दिस इज the soil colloids. Means soil colloids are also important chemical property to maintain the fertility of soil. In this way, these 3 properties we can discuss in this lecture. The remaining part of that is the composition of soil, means what is the agents of the soils made soil, which we will be discussing in next lecture. Thank you.